हिमालयात जाणाऱ्यांनी जास्त बघून डिरेक्शन दाखवण्याची ते रचलेले असतात. लाल पट्ट्या पण बऱ्याच ठिकाणी हो. वर्षानंतर म्हणजे चेंजेस झाले, पण त्याच्यामध्ये काही लाख वर्ष गडाचा हा आणखीन एक महत्व म्हणजे समोरचा जो मुख्य किल्ला आहे, कुठला किल्ला आता रायगड. तर रायगडच्या पेरिफेरी मधला किल्ला आहे तो. तेव्हा रायगडच्या भोवतीच्या किल्ल्यांचं एक सर्किट आहे. ते सर्किट काय करतंय? रायगडला प्रोटेक्ट करतंय. कोकण दिवा, लिंगाणा, तोरणा फॅसिलिटीज पुरवल्या जातात. फॅसिलिटी म्हणजे काय काय? पाण्याचं कुंड टाकं बनवलं जातं, बेंचेस तयार केले जातात. मागच्या ट्रेकला कोण होता? डिक्सनोजला एक बेंच दाखवला होता मी. किंवा काही ठिकाणी खूपच असं व्हर्टिकल शेपमध्ये असेल, क्लिप सारखं असेल तरी त्याची स्टॅबिलिटी Ggim.